उपमुख्यमंत्री अजित पवार आज कराडच्या दौऱ्यावर होते। यशवंतराव चव्हाण यांची 112वी जयंती आहे आणि त्या निमित्ताने त्यांना अभिवादन करण्यासाठी अजित पवार कराडमध्ये दाखल झाले होते। मंत्री मकरंद पाटील सुद्धा यावेळी अजित पवारांसोबत उपस्थित होते। अभिवादन केल्यानंतर ते लगेचच अधिवेशनासाठी रवाना झाले। हेलिकॉप्टरने ते मुंबईला रवाना होणार आहेत। आपण आत्ताची महत्त्वाची बातमी पाहतोय। अजित पवार कराडच्या दौऱ्यावर आहेत। यशवंतराव चव्हाण यांची 112वी जयंती आहे आणि त्या निमित्ताने अजित पवार प्रीती संगमावर पोहोचले। तिथे त्यांनी यशवंतराव चव्हाण यांना अभिवादन केलं आणि त्यानंतर अधिवेशनासाठी लगेचच ते रवाना झालेले आहेत। तर यशवंतराव चव्हाण यांच्या विचारांचा वारसा आपण असाच पुढे घेऊन जाऊ असं यावेळी अजित पवार यांनी म्हटलेलं आहे। यशवंतराव चव्हाण यांची आज जयंती आहे आणि त्या निमित्ताने त्यांना अभिवादन करण्यासाठी कराडमध्ये अजित पवार दाखल झाले होते।